हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मकर संक्रांती, त्यानिमित्त पोतराजाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. पोतराज हा देवीची उपासना करणारा लोकसंस्कृतीचा उपासक आहे. कडक लक्ष्मी नावाची दारी येणारे भिक्षेकरी दार उघड बया, आता दार उघड असं मर्यायला आवाहन करत भिक्षा मागते. या कडक लक्ष्मीला पोतराज असं म्हणतात. हातातल्या कोरड्याने किंवा हंटरने स्वतःच्या शरीरावर प्रहार करत स्त्रीवेशात रस्तोरस्ती फिरणाऱ्या पोतराजाच्या मोकळ्या सोडलेल्या केसाच्या जटा झालेल्या असतात किंवा क्वचित केसांचा आंबाडा बांधलेला असतो. पोतराजाने दाढी राखलेली नसते, पण मिशा मात्र असतात. कपाळभर हळदी कुंकवाचा मळवट भरलेला, कमरेला अनेक चिंध्यापासून तयार झालेले घागरा वजा वस्त्र नेसलेला, गळ्यात मण्यांच्या माळा, कमरेला सैलसर घुंगरांची माळ बांधलेला आणि पायात खुळखुळ्या घातलेला हा पोतराज लहान मुलांना जरा भीतीदायक असा वाटतो. आपल्या हातातील कोरड्याने कधी स्वतःच्या शरीरावर प्रहार करीत, तर कधी नुसतेच हवेत सटसट आवाज काढीत तो मर्याईच्या नावाने दान मागतो. पोतराज हा मंगळवारी वा शुक्रवारी डफडे वाजवत गावात येतो व गावात मर्याईचा फेरा आल्याची माहिती देत असतो. मर्याईने प्रसन्न व्हावे म्हणून स्वतःला त्रास करून घेत असतो, आत्मपीडन करत असतो. अंगाला डावी उजवीकडे डोल देत नाचत असताना शेंदूर फासलेला कोरडा हातात घेऊन त्याचे फटके स्वतःच्या अंगाभोवती मारणे, दंडाला दोरी बांधून दंडात दाभण खुपसणे, हातांनी स्वतःच्या मनगटाचा चावा घेणे, अशा प्रकारचे आत्मक्लेश तो करत असतो. त्यानंतर देव्हाऱ्याचे दार उघडते. मग त्याच्या अंगात आलेली देवी तिला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पोतराजाच्या तोंडून देते. मग स्त्रिया देवीची पूजा करून तिची ओटी भरतात. पोतराजाला पैसे सुपातून धान्य दिले जाते. अशा पद्धतीचं हिंदू संस्कृतीतील अनेक देवी प्रथा आपल्याला पाहायला मिळतात. ही देवाची माणसं असं मानलं जातं. त्यामुळं बाया बापड्या त्यांना दान देतात. सफेद कपडा, सफेद जंपर घालू नका, केशरकांताची टिल्ला लावू नका, डोलेनी काजल भरू नका. संक्रांती दिवशी आई दैवाचा भजन करू नका. खाली 8 वाजता निघणार, संध्याकाळी 4 वाजेपर्यंत संक्रांत राहील आणि 4 चिकडा संक्रांती पोचू नका. पाय पडाय बाप्पाची चल चल कसं पाय पड चल साडी पाय पड चल पाय पड चल नको टेकव नको टेकव काय नाही करत बाबू टेकव नको. आजीला आवाज द्या, आजीला माहित नसेल आलेली. संक्रांतीचा सफेद कपडा, सफेद जंपर, सफेद बांगड्या घालायची नाही, केशर गंधाची टिला लावायची नाही, डोळ्यानी काजल भरायची नाही. संक्रांतीला सफेद घालून शिव घेतली, शिवावर बसले. संक्रांत चाललेला आहे. मावळ बाग निघली, उंगवता चालली संक्रांत. सकाळी 8 वाजता निघणार. उद्याचे 14 तारीखला गुरुवारी येणार आणि 4 वाजेपर्यंत ओवसायची संक्रांत. आणि 4च्या पुढा संक्रांती ओसू नका. सफेद घालायची नाही. आपण डाई भाताचा भोजन खाऊ नका. आपला पालण्यात ताण्या लेकरांना पालण्यात जोका द्यायचा नाही उद्याच्या दिवशी.
टीव्हीवर आल्यासारखं आपलं स्वस्त आल्यासारखं. येते का ये हे पुरी उभी राहून म्हण की ए वाज वाज जरा नाद ते घेऊन मस्त अगदी. नाच नाच हा हा हा. या गा येडा बेडा जाऊया मागे लेकरा बाळाला जय द्या बरी आहे का काय माहिती आम्हाला कामाला जायचं बरोबर आहे. कामाला जायचं काच्या मागे पिढा पिढा जाऊ द्या गा लक्ष्मी आई लेकरा बाळाला कल्याण द्या येऊ का